गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. श्रेयवादासाठी विनायक राऊत, वैभव नाईक अधिकाऱ्यांना धमक्या देऊन टॉवरचं लोकेशन बदलायला सांगतायत. जे नियमात आहे तेच करावं हे सांगण्यासाठी BSNLला भेट दिली. संघर्ष करायची आमची इच्छा नाही, तो करायला लावू नये असा गर्भित इशारा माजी खासदार निलेश राणेंनी दिलाय. पाहूया. BSNLच्या ऑफिसमध्ये आज आमची भेट होती अधिकाऱ्यांची. मागच्या काही दिवसांपासून जो विषय चाललाय, आज महान गावातली ग्रामस्थ माझ्याबरोबर आहेत. मालवण तालुक्यामध्ये जवळपास 9 ठिकाणी ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठराव पारित करून जे लोकेशन BSNLला दिले, ते लोकेशन खासदार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक यांनी त्यांना भूमिपूजन करायचं असल्यामुळे लोकेशन बदलायला सांगितलं. अधिकाऱ्यांना धमकी दिली की तिथे भूमिपूजन, तिथे नारळ आम्हीच वाढवणार, याच्यासाठी लोकेशन बदलली. आणि ती लोकेशन त्यांच्या सोयीची आहे, म्हणजे विनायक राऊत आणि वैभव नाईकांच्या सोयीची आहे. हे कुठल्याच नियमात नाही. ज्याच्यामुळे टावरचं काम थांबलंय, ज्याच्यामुळे ग्रामसभेमध्ये ठराव होऊन सुद्धा लोकेशन का बदलायला सांगितले, तर त्यांचा तो राजकीय हेतू होता. तर आम्ही अधिकाऱ्यांना सांगून जे नियमात आहे तेवढंच तुम्हाला करावं लागेल, नाहीतर आम्हाला संघर्ष करावा लागेल. कारण का ग्रामसभेने एकदा ठराव केल्यानंतर निलेश राणेंनी उद्या जरी टावर मागितले ह्याच लोकेशनवर, तरी अधिकाऱ्यांनी देता कामा नये. कारण का हा वैयक्तिक पर्सनल कोणाचा विषय नसतो. गावाने घेतलेला डिसिजन आहे, तो गावाच्या मर्जीनुसारच झाला पाहिजे. विनायक राऊतच्या मर्जीने नाही किंवा वैभव नाईकाच्या मर्जीने नाही. फक्त नारळ वाढवायचा, उद्घाटन करायची, त्याच्या पलीकडे विनायक राऊतचे विचारच जाऊ शकत नाही. फुकटचं श्रेय घ्यायचं. आता बघा, 9 टावर सँक्शन कोणामुळे झाले आणि त्याला उद्घाटन करायचं. जिथे जिथे विनायक राऊतनी उद्घाटन केले ते टावरच सुरू झाले नाही, ते फक्त सांगाडे उभे आहेत, त्याचं काहीच झालं नाही. म्हणून मला अधिकाऱ्यांना तेच सांगायचं होतं, कुठल्याही दडपणाखाली येऊ नका. विनायक राऊत असेल, वैभव नाईक असेल, हे दुसऱ्याचं श्रेयच घेतात, त्याच्या पलीकडे त्यांची किंमत शून्य आहे. असं असताना गावाने जो काय ठराव दिलाय, महान गावातले ग्रामस्थ माझ्या मागे उभे आहेत, माझ्यासोबत आहेत, तेही आपल्याला सांगतील की वस्तुस्थिती काय, ठराव कोणाचे झाले, कुठल्या जमिनीचे झाले. असं असताना मला भूमिपूजन करायचंय, म्हणजे विनायक राऊतला करायचंय म्हणून लोकेशन चेंज करायचं, हे बरोबर नाही. अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं असं काय झालं तर संघर्ष आमच्याशी होईल, आम्ही तो करायला इच्छा नाही आमची, हे सांगणं माझं काम होतं. आता 9 लोकेशन देण्याचं काम ही आमची लोक करतील आणि तो विषय आता सोमवारी आम्हाला कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.